हाय गाईज, गुड मॉर्निंग. लौकी खाऊ खाऊ सगळ्यांना कंटाळा आलेला होता, त्यामुळे मी आज लौकीचे वडे बनवणार आहे. त्यासाठी आधी लौकी किसून घेतलेली, त्यामध्ये पीठ घालून घेतला तांदळाचा, त्यानंतर लाल मिर्च पावडर, आमचूर पावडर, कोथिंबीर असा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि स्वादानुसार नमक घातलेला आहे. तेल गरम करायला आधीच ठेवलेला होता आणि मिक्स झाल्यानंतर इथे लहान लहान वडे बनवून घालून घेतलेले आहे. 5 मिनिटं समोरून होऊ द्यायचे आहे, त्यानंतर पलटवून घ्यायचे आणि मागवून सुद्धा त्याच प्रकारे करून घ्यायचे आहे. प्लीज गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. त्याची आपण भाजीसुद्धा बनवू शकतो गाईज, खूप टेस्टी वाटते भाजीसुद्धा. हार्डली याला तळायला 10-15 मिनिटेच लागतात. नंतर आपल्याला टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीसोबत आपण याला गरमागरम खाऊ शकतो. प्लीज गाईज, लाईक शेअर अँड सबस्क्राईब. थँक यू.